नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर आज आपण डेरिव्हेटिव्हचा नेक्स्ट पार्ट बघणार आहोत. ऑलरेडी आपण डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन प्रिव्हियस लेक्चर्समध्ये क्वेश्चन्स आणि थेरम कंप्लीट केलेलं आहे. तर आज आपण डेरिव्हेटिव्ह ऑफ इनव्हर्स फंक्शन बघणार आहोत. त्याच्या आधी डेरिव्हेटिव्हचा जॉमेट्रिकल मिनिंग आपण स्टडी करणार आहे. इन जॉमेट्री डेरिव्हेटिव्ह इज कॉल्ड ॲज व्हॉट इज डेरिव्हेटिव्ह अँड डेरिव्हेटिव्ह इज युज्ड इन जॉमेट्री. मग कशासाठी वापरता तर ते आपण आता स्टडी करणार आहे. तर मग हेडिंग द्या आता ऍप्लिकेशन्स और जॉमेट्रिकल मिनिंग ऑफ डेरिव्हेटिव्ह. बघा जॉमेट्रिकल मिनिंग ऑफ डेरिव्हेटिव्ह एक स्मॉल कन्सेप्ट आहे पण इम्पॉर्टंट आहे. जॉमेट्रिकल मिनिंग काय डेरिव्हेटिव्हचा आपण फिजिकल सिग्निफिकन्स जो असतो तो फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्ह आहे. म्हणजे लिमिट h टेन्स टू 0 f ऑफ x प्लस h मायनस f ऑफ a अपॉन h. दिस इज फिजिकल सिग्निफिकन्स म्हणजे ती आपली अल्जेब्रिक डेफिनेशन आहे. आता जॉमेट्रिकल डेफिनेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह आपण बघणार आहे. त्याच्या आधी वी कन्सिडर लेट y इक्वल टू f ऑफ x. ही थेरी इम्पॉर्टंट आहे, राईट करून घ्यायची आहे. y इक्वल टू f ऑफ x बी एनी कर्व. कुठला एक इक्वेशन ऑफ कर्व, कुठला एक कर्व आहे. सपोज दिस इज y इक्वल टू f ऑफ x. y इक्वल टू f ऑफ x बी एनी कर्व. कुठला पण एक कर्व घेतलेला आपण f ऑफ x कर्व कन्सिडर केला आहे. तुम्हाला माहिती आहे जे फंक्शन्स असतात प्रत्येक फंक्शनचा आपल्याला ग्राफ ड्रॉ करता येतो. एक्सप्रेशनचा ग्राफ एक्झिस्ट आहे पण इक्वेशनचा ग्राफ ड्रॉ करता येत नाही. y इक्वल टू f ऑफ x बी एनी कर्व. त्याच्यावर आपण एक पॉइंट घेतला लेट p बी let p be any point on curve. बघा p एक एनी पॉइंट घेतलेला आपण कर्ववर at x इक्वल टू a. हा पॉइंट घेतला आपण x इक्वल टू a. म्हणजे सपोज दिस इज p पॉइंट, x ची व्हॅल्यू a, द व्हॅल्यू ऑफ x इज a. मग y ची व्हॅल्यू काय येईल, हा इथे पुट करायचा फक्त a. तर मग f ऑफ a होईल. द व्हॅल्यू ऑफ y इज f ऑफ a. दिस इज अ पॉइंट ऑन कर्व. बघा हे समजून घ्या व्यवस्थित. आपण काय केलं, हे कन्सिडरेशनचा स्टेप आहे. लेट y इक्वल टू f ऑफ x बी एनी कर्व. लेट p इज एनी पॉइंट ऑन द कर्व ॲट x इक्वल टू a. हे x इक्वल टू a तिथे आपण एनी पॉइंट घेतलेला आहे कर्वला. मग हे आपले x ऍक्सिस, दिस इज निगेटिव्ह x ऍक्सिस, दिस इज निगेटिव्ह ऍक्सिस ओरिजिन आणि दिस इज पॉझिटिव्ह ऍक्सिस. x इक्वल टू a ला आपण एक पॉइंट घेतलेला आहे. मग x इक्वल टू a जर इथं पुट केलं तर f ऑफ a कसली व्हॅल्यू येईल, y ची व्हॅल्यू येईल. मग दिस इज अ पॉइंट. आता कन्सिडर अनदर पॉइंट q ऑन कर्व which is right of पॉइंट पी. पीच्या राईट साईडला कन्सिडर करायचं आहे. मग पीच्या राईट साईडला आपण एक पॉइंट क्यू कन्सिडर केलेला आहे. लेट क्यू इज अनदर पॉइंट ऑन द कर्व विच इज राईट ऑफ पॉइंट पी. पीच्या राईट साईडला आहे. मग व्हॅल्यू ऑफ पी बघा आता व्हॅल्यू ऑफ क्यू चेंजेस म्हणजे स्मॉलर इन्क्रीजिंग व्हॅल्यू. बघा स्मॉलर इन्क्रीज इन व्हॅल्यू ऑफ क्यू. बघा क्यू ची व्हॅल्यू काय होईल, स्मॉलर इन्क्रीज होईल कारण ते राईट साईडला आहे. राईट साईडला नंबर इन्क्रीज होतो, लेफ्ट साईडला नंबर डिक्रीज होतो. आता बघा लेट स्मॉलर इन्क्रीज इन व्हॅल्यूज ऑफ पॉइंट क्यू इज एच. आपण काय कन्सिडर केलं, कितीचा चेंज होतोय, स्मॉल चेंज होतोय एचचा. तर मग पी पॉइंट बघा आता काय येईल, a प्लस एच. ही व्हॅल्यू चेंज होईल, पॉइंट चेंज होतील. स्मॉलर इन्क्रीज बाय एच, a प्लस एच होईल. आणि सेकंड पॉइंट काय होईल, f ऑफ a प्लस एच. दिस इज अ कॉर्डिनेट ऑफ पॉइंट क्यू. क्यू चे कॉर्डिनेट आले, स्मॉलर चेंज म्हणजे चेंज होतोय. मग आता ही झाली सेकंड पी क्यू. दिस इज अ सेकंड पी क्यू. सेकंड आले. मग आता बघा 2 पॉइंट्स आपल्याला माहिती आहे. मग देअरफॉर स्लोप ऑफ सेकंड पी क्यू इज इक्वल टू, आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, y2 minus y1 upon x2 minus x1. आपण काय कन्सिडर केलं, y2 minus y1 upon x2 minus x1.
आता बघा याला x2 y2 कन्सिडर करा, याला x1 y1 कन्सिडर करा. व्हॉट इज y2 मायनस y1? y2 मायनस y1 येईल f ऑफ a प्लस h मायनस y1 येईल f ऑफ a अपॉन x2 येईल a प्लस h मायनस x1 येईल a. आता प्लस a मायनस a विल गेट कॅन्सल. सो f ऑफ a प्लस h मायनस f ऑफ a डिवायडेड बाय h. हे काय कन्सिडर केलं आपण? स्लोप ऑफ सेकंड PQ चा स्लोप. आता आपण असं कन्सिडर केलं की हा जो Q आहे, Q स्मॉलर चेंज इन P, म्हणजे P पासून Q आलेला आहे स्मॉलर चेंज. मग तो जर आपण 0 कन्सिडर केला, निग्लिजिबल कन्सिडर केला, तर Q अप्रोचेस टू P. म्हणजे Q ला जर आपण P कन्सिडर केलं, हा चेंज आपण निग्लिजिबल कन्सिडर केला, तर Q कोणाकडे अप्रोच होईल? P कडे अप्रोच होईल. मग स्मॉलर चेंज इन Q असं कन्सिडर केलं आपण, H अप्रोचेस टू 0 किंवा द व्हॅल्यू ऑफ H इज 0. म्हणजे स्मॉलर चेंज इन पॉइंट आपण जर 0 कन्सिडर केला, तर हा Q पण P कडे अप्रोच होईल. म्हणजे P आणि Q दोघं काय राहतील? सेम राहतील, कारण H 0 कन्सिडर केला आहे. हे दोन जर सेम आले तर म्हणजे Q अप्रोचेस टू P, दॅट इज H टेन्स टू 0. जिथं अप्रोचेस येतं तिथं आपण लिमिट कन्सिडर करतो. देअरफॉर स्लोप ऑफ सेकंड PQ is equal to limit h tends to 0 f of a plus h minus f of a upon h. This is called as slope of second PQ. PQ काय आहे? P. या साईडचं पण आपण लिमिट घेऊ. तर काय बघा, या साईडचं पण लिमिट घेतल्यावर लिमिट Q tends to P. लिमिट Q tends to P is slope of secant PQ is equal to limit h tends to 0 f of a plus h minus f of a divided by h. it is nothing but डेरिव्हेटिव्ह. हा डेरिव्हेटिव्ह आपला, त्याला आपण f डॅश ऑफ a ने डिफाइन करतो. a म्हणजे पर्टिक्युलर पॉइंट. मग f डॅश ऑफ a इज इक्वल टू स्लोप ऑफ p. आता बघा, q मीन्स p, p मीन्स q, कारण आपण निग्लिजिबल चेंज कन्सिडर केला. Q अप्रोचेस टू P मीन्स Q इज नथिंग बट P. स्लोप ऑफ P, स्लोप ऑफ P इज f डॅश ऑफ a. f डॅश ऑफ x म्हणजे एनी व्हॅल्यू ऑफ x, आणि एक्सच्या जागेवर जर पर्टिक्युलर पॉइंट पुट केला तर त्याला म्हणायचं f डॅश ऑफ a. आता बघा, P पॉइंटचा स्लोप आलेला आहे. P पॉइंटला एक लाईन आहे. मग दिस लाईन बघा टच होते कर्वला, एकाच पॉइंटला टच होते. मग दिस लाईन इज कॉल्ड ॲज tangent to the curve. Tangent to the curve. ही काय लाईन? Tangent to the curve. आणि मग स्लोप ऑफ P means स्लोप ऑफ tangent. Slope of tangent to the curve is f dash of a. हा आलेला आहे स्लोप ऑफ टँजंट टू द कर्व. आणि याच्यावर आता आपल्याला एक इम्पॉर्टंट पॉइंट राईट करायचा आहे. तो इम्पॉर्टंट पॉइंट बघा काय आहे. therefore y equal to f of x be the curve, then slope of tangent to the curve at point x1 y1 is given by. बघा, स्लोप ऑफ टँजंट टू द कर्व काय येईल? या कर्वच्या इक्वेशनला डिफरन्शिएट करायचं, म्हणजे y चा डेरिव्हेटिव्ह dy बाय dx, आणि dy बाय dx मध्ये जिथे x आहे तिथे x1 पॉइंट पुट करायचा, आणि जिथे y तिथे y1 ची व्हॅल्यू पुट करायची. इट इज कॉल्ड ॲज स्लोप ऑफ टँजंट. याला काय म्हणतात? स्लोप ऑफ टँजंट. हा f डॅश ऑफ a इज नथिंग बट स्लोप ऑफ टँजंट. म्हणजे जनरली काय करायचं, आपल्याला f ऑफ x दिलेला असतो, म्हणजे y दिलेला असतो, त्याचा डेरिव्हेटिव्ह आपल्याला फाइंड करायचा. मग y चा डेरिव्हेटिव्ह f ऑफ x चा डेरिव्हेटिव्ह f डॅश ऑफ x, आणि त्याच्या जागेवर x च्या जागेवर असा पॉइंट दिला असतो. मग ती पॉइंटची व्हॅल्यू जर आपण फंक्शन मध्ये पुट केली डेरिव्हेटिव्ह मध्ये, तर येणारच आन्सर आहे इट इज कॉल्ड ॲज स्लोप ऑफ टँजंट ॲट पर्टिक्युलर पॉइंट. त्या पॉइंटला फक्त ह्या पॉइंट काय करायचा, dy बाय dx मध्ये पुट करायचा. मी एखादं एक्झाम्पल जर सांगायचं झालं तर सपोज
आता बघा y इज इक्वल टू एक्स स्क्वेअर प्लस 2x मायनस 3 इज द इक्वेशन ऑफ कर्व. आणि क्वेश्चन असला फाइंड द स्लोप ऑफ टँजंट ऍट 1 मायनस 3 या पॉइंटला आपल्याला स्लोप काढायचा आहे. मग सगळ्यात पहिले काय करायचं, डिफरन्शिएट इक्वेशन ऑफ कर्व विथ रिस्पेक्ट टू एक्स. मग y चा डेरिव्हेटिव्ह येईल dy बाय dx, x स्क्वेअर चा डेरिव्हेटिव्ह येईल 2x, 2x चा डेरिव्हेटिव्ह येईल 1 आणि 3 चा 0. मग dy बाय dx मध्ये आपण जर हा पर्टिक्युलर पॉइंट पुट केला, पर्टिक्युलर पॉइंट म्हणजे x1 y1, दिस पॉइंट इज गिवन 1 मायनस 3. मग जिथे जिथे x आहे तिथे 1 पुट करायचा आणि जिथे y आहे तिथे मायनस 3 पुट करायचा. कशामध्ये, dy बाय dx मध्ये. मग काय येईल 2, x च्या जागेवर 1 आणि y नाहीच आहे, मग y च्या जागेवर काहीच येणार नाही, 1 ऍज इट इज. 2 into 1 is 2 plus 1 and it is equal to 3. And this 3 is called as slope of tangent. या 3 ला काय म्हणतात, slope of tangent. मग derivative at particular point is called as slope of tangent to the curve. हे सेंटेन्स लक्षात ठेवायचं. काय, derivative at particular point is called as slope of tangent to the curve. मग ही कन्सेप्ट समजून घ्या. याला म्हणतात जॉमेट्रिकल मिनिंग ऑफ डेरिव्हेटिव्ह. वेगळं काहीच नाहीये. डेरिव्हेटिव्ह ऍट पर्टिक्युलर पॉइंट इज कॉल्ड ॲज स्लोप ऑफ टँजंट. मग स्लोप ऑफ टँजंट किंवा टँजंट हे जॉमेट्रिकल कन्सेप्ट आहे. म्हणून डेरिव्हेटिव्हचा यूज कशासाठी केला जातो, टू फाइंड द स्लोप ऑफ टँजंट टू द कर्व ऍट पॉइंट x1 y1. तो पॉइंट दिलेला असतो आपल्याला. बघा आता आपल्याला नेक्स्ट पॉइंट इम्पॉर्टंट बघायचं आहे, डेरिव्हेटिव्ह ऑफ इनव्हर्स फंक्शन. सगळ्यात पहिले आपल्याला इनव्हर्स फंक्शन काय असतं ते माहित पाहिजे. त्याची डेफिनेशन मी थेरम स्टार्ट करण्याआधी एकदा डेफिनेशन समजून सांगतो. बघा आपण 11th स्टँडर्डला बघितलेलं आहे. सपोज y इक्वल टू एफ ऑफ एक्स बी. बघा y इक्वल टू एफ ऑफ एक्स इज 1 1 अँड ऑन टू फंक्शन. 1 1 अँड ऑन टू फंक्शन. हे काय असतं आपण ऑलरेडी 11th स्टँडर्डला स्टडी केलं, 1 1 ऑन टू फंक्शन. मग y इक्वल टू एफ ऑफ एक्स इज 1 1 or on to function, then f inverse y is called as inverse function. Is called as inverse function. म्हणजे f inverse y is called as inverse function. म्हणजे आता सपोज y इक्वल टू 2x प्लस 3 दिलेला आहे आणि हा प्लस 3 इकडे आला, मायनस 3 आला, इज इक्वल टू 2x. हा 2 मल्टिप्लाय इकडे काय होईल, डिवाइड होईल. y minus 3 upon 2 equal to x. This is called as inverse function of y. याला म्हणायचं इनवर्स फंक्शन ऑफ y. बघा y चं इनवर्स फंक्शन हे, याचं इनवर्स फंक्शन हे. y इक्वल टू एफ ऑफ एक्स बी 1 1 ऑन टू फंक्शन, देन f इनवर्स y. बघा इकडे f रेस टू 1 आहे, इकडे आल्यावर f रेस टू मायनस 1 होईल. इज कॉल्ड ॲज इनवर्स फंक्शन ऑफ x. याला काय म्हणायचं, इनवर्स फंक्शन ऑफ x. x चं इनवर्स फंक्शन. हे एकदम सिंपल कन्सेप्ट आहे. याला y इन टर्म्स ऑफ x आहे. बघा y इज अ फंक्शन ऑफ x आणि x इज फंक्शन ऑफ y. मग याला म्हणायचं y चं इनवर्स फंक्शन हे आणि याचं इनवर्स फंक्शन हे. बोथ आर द इनवर्स फंक्शन. आता आपल्याला एक इम्पॉर्टंट थेरम आहे, 3 मार्क्स साठी इम्पॉर्टंट थेरम आहे. ही डेफिनेशन जरी समजली नाही तर काही एवढं इम्पॉर्टंट नाहीये. फक्त बघा हे थेरम समजलं पाहिजे. दिस थेरम इज इम्पॉर्टंट फॉर 3 मार्क्स. बघा 3 मार्क्स साठी थेरम इम्पॉर्टंट आहे आणि 4 मार्क्स साठी जर विचारलं तर 1 मार्कचा एक याच्यावर क्वेश्चन विचारला जातो. तर बघा आता थेरम काय आहे, डेफिनेशन जी सांगितली मी तीच आहे. y इक्वल टू एफ ऑफ एक्स इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स. बघा हे सेंटेन्स इम्पॉर्टंट आहे. y इक्वल टू एफ ऑफ एक्स इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स. याचा सेंटेन्सचा मिनिंग ऑलरेडी आपण डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन मध्ये घेतलेला आहे. ऑन अन इंटरवल आहे, इंटिजरचा इंटरवल आहे. y is 1 1 on to function. f inverse y आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. f inverse y is also differentiable function. आता f inverse y is nothing but x. याचाच मिनिंग आहे f inverse y. y इक्वल टू f of x आणि हा f इकडे आल्यावर f inverse होईल. मग f inverse of y f raised to 1 आहे, इकडे आल्यावर f raised to minus 1 y होईल इक्वल टू x. मग f inverse y is nothing but x. So we have to prove dx upon dy equal to 1 upon dy by dx. मग तुम्हाला dy by dx जर माहित असेल
तर dx अपॉन dy काढता येतो. dx अपॉन dy माहिती असेल तर dy बाय dx काढता येतो. म्हणजे दिस इज कॉल्ड ॲज इनव्हर्स फंक्शन. मग आपल्याला गिव्हन काय बघा, गिव्हन एवढं एकच सेंटेन्स दिलेलं आहे आणि हे आपल्याला प्रूव्ह करायचंय. मग आता तुम्ही सगळ्यात पहिलं थेरम स्टार्ट करताना, प्रूफ स्टार्ट करताना आपण काही कन्सिडर करतो. लेट डेल्टा एक्स बी द कंपोजिट फंक्शनचं थेरमचे बघा तिथे, डेल्टा एक्स बी द स्मॉल इन्क्रीमेंट, डेल्टा एक्स बी द स्मॉल इन्क्रीमेंट in x and delta y be the corresponding increments, corresponding increment in y respectively, corresponding increment in y respectively. म्हणजे डेल्टा एक्स आपली एक्स मधली स्मॉल इन्क्रीमेंट कन्सिडर केली आहे, मग करस्पॉन्डिंग इन्क्रीमेंट डेल्टा वाय मधली डेल्टा वाय कन्सिडर केली आहे. ऍज डेल्टा एक्स टेन्स टू 0, त्याच्या जागेवर आपण राईट करू शकतो डेल्टा वाय टेन्स टू कंटिन्युअस फंक्शन, म्हणून हे आपल्याला राईट करायचे. आता गिव्हन बघा काय गिव्हन. फर्स्ट सेंटेन्स, y is a differentiable function of x. It is given. मग given y equal to f of x is differentiable function of x. म्हणजे डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू x एक्झिस्ट. म्हणजे कुठलं लिमिट एक्झिस्ट होईल, लिमिट डेल्टा y अपॉन डेल्टा x. म्हणजे इथं डेल्टा x टेन्स टू 0, y is a differentiable function of x. म्हणजे दिस लिमिट एक्झिस्ट आणि इट इज इक्वल टू dy बाय dx. आपण काय राईट करू शकतो, dy बाय dx राईट करू शकतो. दिस इज इक्वेशन नंबर 1. आता जसं आपण कंपोजिट फंक्शन मध्ये कन्सिडर केलं होतं तसेच आपल्याला इथे कन्सिडर करायचंय. नाऊ वी हॅव, आता आपण कन्सिडर करू बघा, आपल्याला असं राईट करता येईल डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इंटू डेल्टा एक्स अपॉन डेल्टा वाय. हे 1 लिहिता येईल, याची व्हॅल्यू 1 आहे. बघा कसं, डेल्टा वाय विल गेट कॅन्सल, डेल्टा एक्स विल गेट कॅन्सल, 1 इज रिमेनिंग. हे राईट करता येईल. आता बघा डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स मल्टिप्लाय, त्या साईडला काय होईल, डिवाइड होईल. पण डेल्टा एक्स अपॉन डेल्टा वाय इज इक्वल टू 1 अपॉन डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स. समजलं. आता आपल्याला काय करायचं, टेकिंग लिमिट्स ऍज डेल्टा एक्स टेन्स टू 0 टू बोथ साइड्स. आपल्याला लिमिट घ्यायची डेल्टा एक्स टेन्स टू 0. म्हणजे एकदा राईट करा व्यवस्थित. आता डेल्टा एक्स टेन्स टू 0 ने जर लिमिट घेतले तर बघा काय, लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0. कशाचं लिमिट, डेल्टा एक्स अपॉन डेल्टा वायचं इक्वल टू 1 कॉन्स्टंट नंबर आहे, त्याला लिमिट घ्यायची काही गरज नाहीये. नंतर लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 कोणाचं घ्यायचंय, डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्सचं लिमिट घ्यायचंय. समजलं काय. त्याच्यानंतर आता बघा, जिथं डिनॉमिनेटरला डेल्टा एक्स आहे तिथं ऑलरेडी डेल्टा एक्स टेन्स टू 0 आहे, पण इथं डेल्टा वाय आहे, इथं पण डेल्टा वाय टेन्स टू 0 पाहिजे. मग देअरफॉर ऍज, मग काय राईट करायचं, डेल्टा एक्स टेन्स टू 0 च्या जागेवर आपण लिहू शकतो डेल्टा वाय टेन्स टू 0. मग कसं येईल बघा, आता लिमिट डेल्टा वाय टेन्स टू 0 डेल्टा एक्स अपॉन डेल्टा वाय is equal to RHS as it is, limit delta x tends to 0 delta y upon delta x. आता इक्वेशन 1 बघा एकदा, इक्वेशन 1, दिस लिमिट एक्झिस्ट म्हणजे कम्प्लीट RHS एक्झिस्ट आहे. म्हणजे लिमिट ऑफ RHS एक्झिस्ट, देअरफॉर लिमिट ऑफ LHS ऑल्सो एक्झिस्ट. मग इथं काय राईट करायचं, फ्रॉम इक्वेशन 1 लिमिट ऑफ RHS एक्झिस्ट, RHS चं लिमिट काय होईल, एक्झिस्ट होईल. देअरफॉर लिमिट ऑफ LHS ऑल्सो एक्झिस्ट, LHS चं पण लिमिट काय होईल, एक्झिस्ट होईल. मग बघा LHS चं लिमिट एक्झिस्ट होईल म्हणजे याच्या जागेवर काय लिहिता येईल, लिमिट डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स अपॉन डेल्टा वाय एक्झिस्ट. हे एक्झिस्ट झालं म्हणजे याच्या जागेवर लिहिता येईल dx अपॉन dy. मग सांगा आता लास्ट स्टेप बघा, दिस लिमिट ऑल्सो एक्झिस्ट. Instead of this we can write dx upon dy 1 as it is, आणि हे ऑलरेडी एक्झिस्ट आहे. मग याच्या जागेवर लिहिता येईल dy बाय dx. आणि डिनॉमिनेटर आपल्याला नॉट इक्वल टू 0 पाहिजे,
म्हणजे dy/dx नॉट इक्वल टू 0. दिस इज कॉल्ड ॲज अ डेरिव्हेटिव्ह ऑफ इनव्हर्स फंक्शन. यालाच काय म्हणतात? डेरिव्हेटिव्ह ऑफ इनव्हर्स फंक्शन. एकदम सिंपल आहे. इथून थेरम ऍक्च्युअली स्टार्ट होते. हे आपण कन्सिडर केलं, हे मल्टिप्लाय तिकडे डिवाइड केलंय. टेकिंग लिमिट्स ॲज डेल्टा एक्स टेन्स टू 0. दोन्ही साईडचे लिमिट घेतलेले आहेत. इथं डेल्टा वाय आहे, इथं पण चेंज करावं लागेल. मग डेल्टा एक्स टेन्स टू 0 च्या जागेवर आपण डेल्टा वाय टेन्स टू 0 राईट करू शकतो. इथं राईट केलं. इक्वेशन 1 वरून ही लिमिट एक्झिस्ट आहे, म्हणजे कम्प्लीट आरएचएस एक्झिस्ट आहे. मग आरएचएस जर एक्झिस्ट असेल तर एलएचएस पण एक्झिस्ट होईल. आणि डेल्टा एक्स अपॉन डेल्टा वायच्या जागेवर लिहिता येईल डीएक्स अपॉन डीवाय, आणि याच्या जागेवर लिहिता येईल dy/dx. आणि डिनॉमिनेटर नॉट इक्वल टू 0 पाहिजे. पण दिस इज कॉल्ड ॲज द डेरिव्हेटिव्ह ऑफ इनव्हर्स फंक्शन. हे थेरम व्यवस्थित 2-3 टाइम्स याची प्रॅक्टिस करा. दोन्ही थेरम इम्पॉर्टंट आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ इनव्हर्स फंक्शन. डेरिव्हेटिव्ह ऑफ स्टँडर्ड इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. तर बघा आता देर आर 6 इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. सगळ्यात पहिले इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आहे साइन इनव्हर्स एक्स, कॉस इनव्हर्स एक्स, टॅन इनव्हर्स एक्स, देन सेक इनव्हर्स एक्स, कोसेक इनव्हर्स एक्स, कॉट इनव्हर्स एक्स. दीज आर द 6 इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. आणि या प्रत्येकाचे आपल्याला काय फाइंड करायचे? डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचे. तर बघा आता हे अंडरलाईन केलेलं थेरमचं स्टेटमेंट आहे. इफ वाय इक्वल टू साइन इनव्हर्स एक्स, म्हणजे फर्स्ट इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन इज गिवन साइन इनव्हर्स एक्स, आणि त्याचा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे, म्हणजे वायचा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे. द रेंज -1 to +1 अँड दिस इज द डोमेन -π/2 to +π/2. बरं, आता इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह फाइंड करण्यासाठी आपल्याला डोमेन आणि रेंजवर फोकस करावा लागेल. 11th स्टँडर्ड मध्ये डोमेन आणि रेंज काय असतात ते ऑलरेडी आपण स्टडी केलेलं आहे. तर बघा y लाईज बिटवीन -π/2 to +π/2. देन प्रूव्ह दॅट डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू x इज 1/√1 - x². y चा डेरिव्हेटिव्ह म्हणजेच कोणाचा? साइन इनव्हर्स x चा डेरिव्हेटिव्ह. काय येतो साइन इनव्हर्स x चा डेरिव्हेटिव्ह? 1/√1 - x². आणि मॅग्निट्यूड ऑफ x लेस दॅन 1. मॅग्निट्यूड ऑफ x काय पाहिजे? लेस दॅन 1 पाहिजे स्क्वेअर रूट एक्झिस्ट होण्यासाठी. समजलं? तर आता आपण थेरम स्टार्ट करू. बघा इकडे याच्यासारखेच रिमेनिंग थेरम आहेत. फर्स्ट थेरम व्यवस्थित समजून घ्या. बघा गिवन काय? y इक्वल टू साइन इनव्हर्स x इज गिवन. आता हा साइन इनव्हर्स या साईडला आल्यावर काय होईल? साइन होईल, म्हणजे साइन y. बघा साइन रेस टू -1 आहे, इकडे आल्यावर साइन होईल, आणि हा y ॲज इट इज इक्वल टू x ॲज इट इज. दिस इज फर्स्ट स्टेप. प्रत्येक थेरम मध्ये ज्यावेळेस आपण इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिकचे फंक्शन डेरिव्हेटिव्ह घेणार आहे, प्रत्येक वेळेस असंच करायचं. हा साइन इनव्हर्स इकडे आल्यावर साइन झालाय, कॉस इनव्हर्स इकडे आल्यावर काय होईल? कॉस होईल. सेम. मग आता आलं आपलं x इक्वल टू आला साइन y. मीन्स x इज अ फंक्शन ऑफ y. x इज अ फंक्शन ऑफ y. मग याला काय करायचं? डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x नाही करायचं, आता विथ रिस्पेक्ट टू y करायचं. बिकॉज x is a function of y. What is derivative of x with respect to y? Is a dx upon dy. याला म्हणतात डेरिव्हेटिव्ह ऑफ x with respect to y. आणि sin y चा डेरिव्हेटिव्ह cos y. काय येईल? sin y चा डेरिव्हेटिव्ह cos y. आता इथून पुढचा स्टेप बघा. dx upon dy इक्वल टू, मला याला स्क्वेअर रूट मध्ये राईट करायचं. ही ऍडजस्टमेंट लक्षात ठेवा. स्क्वेअर रूट मध्ये जर राईट करायचं असेल तर प्लस मायनस साइन घ्यावं लागेल. आणि अंडर रूट मध्ये कसं लिहिता येईल? cos स्क्वेअर y लिहिता येईल. अंडर रूट मध्ये राईट केलंय. का बरं राईट केलं तर ते आता पुढे गेलो मी सांगतो. तर बघा, वेन वी टेक स्क्वेअर रूट वी टेक प्लस मायनस साइन, आणि याला स्क्वेअर करायचं फक्त. स्क्वेअर अँड रूट कॅन्सल झालं तर ॲज इट इज राहील, काही चेंज होणार नाही. मग dx अपॉन dy इज इक्वल टू प्लस मायनस अंडर रूट. व्हॉट इज आयडेंटिटी? कॉस स्क्वेअर y इज नथिंग बट 1 - साइन स्क्वेअर y. म्हणजे कॉस स्क्वेअर थिटाला काय लिहिता येईल? 1 - साइन स्क्वेअर y. आता का बरं याला स्क्वेअर मध्ये लिहिलं? तर कारण आपल्याकडे साइन वाय ची व्हॅल्यू आहे. व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ साइन वाय? साइन वाय इज नथिंग बट एक्स. म्हणून या कॉसला पहिला आपण कॉस स्क्वेअर केलं, कॉस स्क्वेअरला 1 - साइन स्क्वेअर वाय केलं, आणि आता साइन वाय ची व्हॅल्यू पुट करायची आहे. मग काय येईल? dx अपॉन dy इक्वल टू प्लस मायनस अंडर रूट 1 - साइन वाय इज नथिंग बट एक्स. एक्सचा काय होईल? स्क्वेअर होईल. समजलं का? हे आलं आपलं. आता कुठलं साइन कन्सिडर करायचं? प्लस मायनस पैकी कुठलं साइन कन्सिडर करायचं हे आपण
याच्या आधीच्या स्टेपला घेऊ. आता बघा कॉस वाय, व्हेअर इज वाय? वाय लाईज बिटवीन -π/2 टू +π/2. वाय कुठे आहे? -π/2 टू +π/2. -π/2 इज हिअर, +π/2 इज हिअर. म्हणजे फोर्थ क्वाड्रंट अँड फर्स्ट क्वाड्रंट. समजलं? मग आता बघा याच्याच खाली आपण एक सेंटेन्स राईट करू आणि प्लस मायनस साइन रिमूव्ह करू इथेच. मग बघा आता वाय लाईज इन फर्स्ट अँड फोर्थ क्वाड्रंट. वाय कुठे आहे? -π/2 टू +π/2 मीन्स फर्स्ट अँड फोर्थ क्वाड्रंट. आणि दोन्ही क्वाड्रंट मध्ये फर्स्ट क्वाड्रंट मध्ये ऑल ट्रिग्नोमेट्रिक रेशोज आर पॉझिटिव्ह. फर्स्ट क्वाड्रंट मध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. आणि फोर्थ क्वाड्रंट मध्ये कॉस वाय आणि सेक वाय. आता वाय इथे कुठे? वाय फर्स्ट आणि फोर्थ मध्ये. मग कॉस वाय इथे पण पॉझिटिव्ह आहे, फर्स्ट क्वाड्रंट मध्ये पण पॉझिटिव्ह आहे. म्हणजे कॉस वाय इज पॉझिटिव्ह in first and fourth quadrant. Therefore, cos y is positive in first and fourth quadrant. बघा cos y दोन्ही क्वाड्रंट मध्ये पॉझिटिव्ह आहे म्हणून स्क्वेअर रूटला फक्त कुठलं साइन घ्यायचं? प्लस साइन घ्यायचं. मग दिस इज अवर dx/dy. मग आता आपला dx/dy आलेला आहे, पण आपल्याला काय फाइंड करायचं आहे? dy/dx. इथे आपल्याला इनवर्स थेरम यूज करावा लागेल. देअरफॉर बाय युझिंग डेरिव्हेटिव्ह ऑफ इनवर्स फंक्शन. कुठला फॉर्म्युला? डेरिव्हेटिव्ह ऑफ इनवर्स फंक्शन. मग dx/dy जर माहिती असेल तर dy/dx काढता येतो. मग काय dy/dx चा फॉर्म्युला? 1/dx/dy. आपण जो प्रूव्ह केलेला आहे तो dx/dy चा केलेला आहे. हे डिवाइड इकडे मल्टिप्लाय केलं, हे मल्टिप्लाय तिकडे केलं तर फाइंड करता येईल. मग dy/dx is equal to 1/, what is dx/dy? dx/dy is under root 1 minus x square. This is our required derivative of sin inverse x. हा आलेला आपला required derivative. Necessary condition is magnitude of x less than 1. Magnitude of x काय पाहिजे? less than 1 पाहिजे. आता काही जणांना म्हणतील थेरम असं होतं इनवर्स फंक्शनचं. बोथ आर सेम. बघा dx/dy फाइंड करायचा असेल, dy/dx माहिती असेल तर हा फॉर्म्युला वापरायचा. आणि dy/dx डिवाइड इकडे मल्टिप्लाय केलं आणि हे डिवाइड केलं तर असं फॉर्म्युला तयार होतो. म्हणजे तुम्हाला dx/dy माहिती असेल तर हा फॉर्म्युला यूज करायचा आणि dy/dx माहिती असेल तर हा फॉर्म्युला यूज करायचा. समजलं का? म्हणजे जे फाइंड करायचंय ते येतं. मग dx/dy वरून आपण काय फाइंड केलं? dy/dx फाइंड केलं. मग थेरम एकदा समजून घ्या. सिमिलर तुम्हाला बाकीचे थेरम करायचे. सगळ्यात पहिले आपण काय केलं? y ला ऍज इट इज गिव्हन लिहिलेलं आहे. साइन इनवर्सला इकडे साइन y केलं म्हणजे x इक्वल टू काय आलं? साइन y. याला डिफरन्शिएट केलं विथ रिस्पेक्ट टू y. मग डेरिव्हेटिव्ह ऑफ x विथ रिस्पेक्ट टू y इज dx/dy. डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन y इज cos y. याला स्क्वेअर रूट मध्ये राईट करायचंय. प्लस मायनस साइन आणि स्क्वेअर रूट मध्ये घेतलं का स्क्वेअर होईल. स्क्वेअर. आता प्लस मायनस साइन पैकी एकच साइन ऍक्सेप्ट होईल. y लाईज इन फर्स्ट अँड फोर्थ क्वाड्रंट म्हणून काय केलं? कॉस वाय. y जर फर्स्ट आणि फोर्थ मध्ये असेल तर दोन्ही ठिकाणी कॉस वाय पॉझिटिव्ह आहे म्हणून कॉस वाय इज पॉझिटिव्ह इन फर्स्ट अँड फोर्थ क्वाड्रंट. मग एकच साइन ऍक्सेप्ट केलं दॅट इज प्लस ऍक्सेप्ट केलं. मग बाय युझिंग डेरिव्हेटिव्ह ऑफ इनवर्स फंक्शन dx/dy माहिती असेल तर dy/dx काढण्याचा फॉर्म्युला आहे. हे थेरम ऑलरेडी आपण प्रूव्ह केलं. याच्यामध्ये फक्त dx/dy ची व्हॅल्यू टाकली तर आपल्याला कसला डेरिव्हेटिव्ह येतोय? साइन इनवर्स x चा डेरिव्हेटिव्ह येतोय. व्हॉट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन इनवर्स x? 1/√1 minus x square. Similarly, we can find remaining derivatives of inverse trigonometric function. आता आपण सेकंड घेणार आहे. y equal to cos inverse x. Second inverse trigonometric function. x lies between -1 to +1. y lies in 0 to pi. बघा आता 0 to pi means here is 0, here is pi. मग 0 to pi anti-clockwise sense means first quadrant and second quadrant. Y lies in first quadrant and second quadrant. This is given. And we have to prove derivative of cos inverse x is -1/√1 minus x square. Slightly change sign चा. Sin inverse x चा डेरिव्हेटिव्ह काय आहे? 1/√1 minus x square. Cos inverse चा काय आहे? -1/√1
1 मायनस एक्स स्क्वेअर. मग फर्स्ट वे सिमिलर स्टेप अप्लाय करायची आहे. मग गिवन बघा काय आता, गिवन y इक्वल टू कॉस इनवर्स एक्स. हा कॉस इनवर्स या साईडला आल्यावर काय होईल, कॉस होईल, म्हणजे तिकडे एक्स राहील. मग एक्स इक्वल टू काय येईल, कॉस वाय. हा कॉस इनवर्स इकडे आल्यावर कॉस झालाय. मग दिस इज एक्स. आता बघा एक्स इज अ फंक्शन ऑफ वाय. सो डिफरन्शिएट एक्स with respect to y. What is derivative of x with respect to y? dx upon dy is equal to, what is derivative of cos y? Minus sin y. Derivative of cos y is minus sin y. आता मला याला स्क्वेअर रूट मध्ये राईट करायचे. dx upon dy is equal to, हे मायनस साइन ऍज इट इज, आणि याला जर स्क्वेअर रूट मध्ये राईट केलं तर प्लस मायनस साइन अंडर रूट मध्ये काय येईल, साइन स्क्वेअर वाय. का बरं, तर साइनला मला कॉस मध्ये चेंज करायचंय. मग केव्हा चेंज करता येईल, आयडेंटिटी यूज करून. म्हणून साइन वाय ला कसं राईट केलं, अंडर रूट मध्ये साइन स्क्वेअर वाय, आणि स्क्वेअर रूट घेतल्यामुळे प्लस मायनस साइन घेतलंय. आउटसाइड मायनस ऍज इट इज. मग डीएक्स अपॉन डीवाय. आता बघा आपल्याला हे प्लस मायनस साइन रिमूव्ह करायचे. हे बाहेरचं मायनस ऍज इट इज आहे बरं का. आता बघा साइन वाय, व्हेअर इज साइन वाय, y lies in first and second quadrant. In first quadrant all are positive, म्हणजे sin, cos, tan सगळे पॉझिटिव्ह. आणि सेकंड क्वाड्रंट मध्ये sin y and cosec y both are positive. मग बघा इथं पण साइन पॉझिटिव्ह आहे, इथे पण साइन पॉझिटिव्ह आहे. मग साइन इज पॉझिटिव्ह, therefore इथं लाईज दिस y lies in first and second quadrant. It is given. Y lies in first and second quadrant. Therefore, sin y is positive in first and second quadrant. बघा y कुठे दिलेला आहे, 0 to पाय मध्ये, म्हणजे फर्स्ट अँड सेकंड क्वाड्रंट मध्ये. आणि साइन y दोन्ही ठिकाणी काय आहे, पॉझिटिव्ह आहे. मग प्लस मायनस साइन पैकी फक्त प्लस साइन राहील, बाहेरचं मायनस ऍज इट इज. Therefore, dx upon dy is equal to outside minus as it is, आणि स्क्वेअर रूट मध्ये प्लस मायनस पैकी फक्त प्लस साइन आपण राईट करत नाही. अंडर रूट मध्ये साइन स्क्वेअर वाय ला आयडेंटिटी काय यूज होईल, 1 मायनस कॉस स्क्वेअर वाय. साइन स्क्वेअर वाय इज नथिंग बट 1 मायनस कॉस स्क्वेअर वाय. आणि dx upon dy इक्वल टू मायनस अंडर रूट 1 मायनस, आणि व्हॉट इज कॉस वाय, कॉस वाय इज नथिंग बट एक्स. सो एक्स काय होईल, स्क्वेअर होईल. दिस इज dx अपॉन dy. पण आपल्याला dx अपॉन dy नकोय, आपल्याला काय पाहिजे, dy बाय dx. मग थेरम यूज करावा लागेल. therefore डेरिव्हेटिव्ह ऑफ इनवर्स फंक्शन. dy बाय dx काढण्याचा फॉर्म्युला आहे, dy बाय dx इक्वल टू 1 अपॉन dx अपॉन dy. Substitute value of dx upon dy. This is value of dx upon dy. But dy by dx is equal to 1 upon dx upon dy is minus under root 1 minus x square. आणि डिनॉमिनेटरला न्यूमरेटरला कुठेही मायनस असेल, वी कॅन राईट इन न्यूमरेटर. आपण कुठे लिहू शकतो, साइन न्यूमरेटरला किंवा मिडलला लिहितो. dy by dx इक्वल टू येईल minus 1 upon under root 1 minus x square. This is our derivative of cos इनवर्स x. साइन इनवर्सच्या डेरिव्हेटिव्हला प्लस साइन आहे आणि कॉस इनवर्सच्या डेरिव्हेटिव्हला मायनस साइन आहे. राईट डाऊन दिस. बघा रेंज इज ऑल रियल नंबर्स. y lies between minus pi by 2 to plus pi by 2 means again in first and fourth quadrant. तुम्ही बघा मायनस पाय बाय 2 to प्लस पाय बाय 2 कुठं असतं, मायनस पाय बाय 2 to प्लस पाय बाय 2 इज फर्स्ट अँड फोर्थ क्वाड्रंट. आणि व्हॉट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ tan इनवर्स x, 1 अपॉन 1 प्लस एक्स स्क्वेअर. रूट वगैरे काहीच नाहीये. आता आपल्याला सिमिलर मेथडने तुम्ही कॉट इनवर्सचा ट्राय करायचा आहे. तर बघा आता जसं टॅन इनवर्सला स्टेप फॉलो होतील तशाच कॉट इनवर्सला फॉलो होतील. व्हॉट इज गिवन, y इक्वल टू टॅन इनवर्स x. दिस इज y. आता टॅन इनवर्स इकडे आल्यावर काय होईल, टॅन y होईल. मग x इक्वल टू येईल टॅन y. मग x इज अ फंक्शन ऑफ y. सो डिफरन्शिएट x with respect to y. Derivative of x with respect to y is dx upon dy, and derivative of tan y is sec square y. Correct करता है derivative of tan y
सेक स्क्वेअर वाय. बघा डायरेक्टली स्क्वेअर आलेला आहे म्हणजे आपल्याला रूट मध्ये राईट करण्याची गरज नाहीये, या डोमेन रेंजची पण आपल्याला गरज नाहीये. तर बघा डायरेक्टली सेक स्क्वेअर वायला टॅन वाय लिहिता येईल. कसं लिहिता येईल आयडेंटिटी? सेक स्क्वेअर वाय इज नथिंग बट 1 प्लस टॅन स्क्वेअर वाय. आयडेंटिटी बघा, सेक स्क्वेअर थिटा इक्वल टू 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा. आणि व्हॉट इज टॅन वाय? टॅन वाय इज नथिंग बट एक्स. मग dx अपॉन dy इज इक्वल टू 1 प्लस टॅन वाय इज नथिंग बट एक्स. मग एक्स चा काय होईल? स्क्वेअर होईल. दिस इज अवर dx अपॉन dy. हे आलेलं आपलं dx अपॉन dy. आणि आपल्याला रिव्हर्स पाहिजे dy बाय dx. इथं फॉर्म्युला वापरायचा बाय युझिंग डेरिव्हेटिव्ह ऑफ इनवर्स फंक्शन. मग काय इनवर्स फंक्शनचा फॉर्म्युला? dy बाय dx इज इक्वल टू 1 अपॉन dx अपॉन dy. Substitute value of dx upon dy. So dy by dx equal to 1 upon. What is dx upon dy? 1 plus x square. This is our required derivative of tan inverse x. एकदम सिंपल आहे बघा. 2-3 स्टेप आहे. कधी कधी थेरम विचारतात 3 मार्क्सला आणि 1 मार्क्ससाठी हा प्रूफ विचारता. म्हणजे असा टोटल 4 मार्क्सचा थेरम कम्प्लीट होतोय. मग tan inverse x ला आपण tan inverse ला इथे tan होईल. एक्स चा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू वाय. टॅन वाय चा डेरिव्हेटिव्ह सेक स्क्वेअर वाय. सेक स्क्वेअर वायला राईट केलं 1 प्लस टॅन स्क्वेअर वाय. आणि सबस्टिट्यूट व्हॅल्यू ऑफ टॅन वाय. टॅन वाय इज नथिंग बट एक्स. हा आलेला आपला dx अपॉन dy. पण आपल्याला काय पाहिजे? dy बाय dx. आपल्याला इनवर्स फंक्शनचा फॉर्म्युला यूज करावा लागेल. dy बाय dx इक्वल टू 1 अपॉन dx अपॉन dy. आणि dx अपॉन dy ची व्हॅल्यू पुट केलेली आहे. दिस इज डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन इनवर्स एक्स. सिमिलरली तुम्ही कॉट इनवर्सचा डेरिव्हेटिव्ह, लास्ट इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक चा डेरिव्हेटिव्ह घेतोय सेक इनवर्स एक्स चा. कोसेक इनवर्स एक्स चा सिमिलर तुम्ही फाइंड करायचा आहे. बघा मॉड एक्स ग्रेटर दॅन इक्वल टू 1 आहे. वाय ला इज बिटवीन 0 to पाय. 0 to पाय मीन्स फर्स्ट अँड सेकंड क्वाड्रंट. हे लक्षात ठेवा. 0 to पाय मीन्स फर्स्ट अँड सेकंड क्वाड्रंट. मायनस पाय बाय 2 to प्लस पाय बाय 2 मीन्स फर्स्ट अँड फोर्थ क्वाड्रंट. आता बघा एवढंच लक्षात ठेवायचं. सेक इनवर्स एक्स चा डेरिव्हेटिव्ह एवढाच आहे फक्त. निगेटिव्ह का बरं घेतलं ते पण आपण बघू. दोन्ही साइन ऍक्सेप्ट केले, प्लस आणि मायनस. का बरं ऍक्सेप्ट केलं ते आपल्याला इथे आता कळेल. तर आता बघा सगळ्यात पहिलं व्हॉट इज गिवन? y इक्वल टू सेक इनवर्स एक्स इज गिवन. सेक इनवर्स एक्स इकडे आल्यावर काय होईल? सेक वाय होईल. सेक वाय इक्वल टू एक्स. दॅट इज एक्स इक्वल टू सेक वाय. एक्स इज फंक्शन ऑफ वाय. सो डिफरन्शिएट एक्स विथ रिस्पेक्ट टू वाय. मग काय येईल? एक्स चा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू वाय dx अपॉन dy. डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक वाय इज सेक वाय इंटू टॅन वाय. बघा डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक वाय इज सेक वाय इंटू टॅन वाय. तर आता बघा एकाला आपल्याला सेक वाय ऑलरेडी आपल्याला माहिती व्हॉट इज सेक वाय एक्स. पण टॅन वाय ला आपल्याला सेक मध्ये कन्वर्ट करावं लागेल. त्याला तुम्हाला स्क्वेअर रूट मध्ये राईट करावं लागेल. मग स्क्वेअर रूट घ्यायचं म्हटल्यावर प्लस मायनस साइन. हा सेक वाय ऍज इट इज, कारण त्याची व्हॅल्यू ऑलरेडी नोन आहे एक्स. पण याची माहित नाही. मग याला कसं लिहिता येईल? अंडर रूट मध्ये टॅन वाय ला लिहिता येईल टॅन स्क्वेअर वाय राईट करता येईल. समजलं? आता प्लस मायनस साइन बघा. व्हेअर इज वाय? वाय लाईज इन फर्स्ट अँड सेकंड क्वाड्रंट. 0 to पाय. बघा 0 to पाय मीन्स फर्स्ट अँड सेकंड क्वाड्रंट. इन फर्स्ट क्वाड्रंट all trigonometric ratios are positive. All are positive. And in second quadrant, only sine and cosec are positive. Tan and sec दोघं निगेटिव्ह आहे. सेकंड क्वाड्रंट मध्ये tan and sec both are negative. But in first quadrant both are positive. अजून एक कंडिशन आहे बघा. आता x greater than 1. dx upon dy is equal to plus minus sec y as it is under root. बघा tan square y is nothing but sec square y minus 1. बघा tan square y is nothing but sec square y minus 1. आणि याच्यामध्ये आता व्हॅल्यू पुट करा. व्हॉट इज sec y? Sec y is nothing but x. So dx upon dy is equal to plus minus sec y is nothing but x under root मध्ये x square minus 1. आता आपण दोन्ही व्हॅल्यू ऍक्सेप्ट करणार आहे. का बरं? तर ते बघा एक्स ची व्हॅल्यू जर ग्रेटर दॅन 1 घेतली, एक्स ची व्हॅल्यू तर ग्रेटर दॅन 1 घेतली तर दिस इज पॉझिटिव्ह.
हे पॉझिटिव्ह येईल. आणि एक्स ची व्हॅल्यू जर लेस दॅन 1 घेतली तर द व्हॅल्यू ऑफ दिस इज निगेटिव्ह. बघा तुम्ही, आता मी राईट करताना दिस इज dx अपॉन dy, हा आलेला आपला dx अपॉन dy. वी कन्सिडर बोथ दी व्हॅल्यूज, वी कन्सिडर प्लस मायनस व्हॅल्यूज both sides because x under root x square minus 1 is positive for x greater than 1. x greater than 1 साठी हे स्क्वेअर रूट पॉझिटिव्ह येईल. आणि फॉर and minus under root x square minus 1 is negative for this square root is negative for s less than 1. बघा, x ची व्हॅल्यू जर लेस दॅन 1 घेतली तर हे स्क्वेअर रूट निगेटिव्ह येतं, आणि x ची व्हॅल्यू जर ग्रेटर दॅन 1 घेतली तर हे स्क्वेअर रूट काय येतं, पॉझिटिव्ह येतं. मग आपला dx अपॉन dy आलेला आहे. म्हणजे फॉर बाय इनवर्स फंक्शन मग आपल्याला dy बाय dx काढायचं आहे. मग dy बाय dx इक्वल टू 1 अपॉन dx अपॉन dy, आणि सबस्टिट्यूट व्हॅल्यू ऑफ dx अपॉन dy. So 1 upon, what is dx upon dy? Plus minus x under root x square minus 1. This is our required derivative. पण आता आपल्याला सेपरेट राईट करायचे प्लस आणि मायनसच्या फॉर्म मध्ये. मग कसा डेरिव्हेटिव्ह राईट करायचा? dy बाय dx इक्वल टू प्लस साइन 1 upon x under root x square minus 1 if x greater than 1 and it is negative for x less than 1. आता बघा, सेक इनवर्स जे फंक्शन आहे त्याचा ग्राफ कंटिन्युअसली इन्क्रीज होतो. इफ फंक्शन इज इंक्रीजिंग देन इट्स डेरिव्हेटिव्ह इज पॉझिटिव्ह. दोन सेंटेन्स सांगतो मी ओरली, ते व्यवस्थित लिहून घ्यायचे. काय सेंटेन्स आहे? इफ फंक्शन इज इंक्रीजिंग देन इट्स डेरिव्हेटिव्ह इज पॉझिटिव्ह, आणि फंक्शन इज डिक्रीजिंग देन इट्स डेरिव्हेटिव्ह निगेटिव्ह. आता सेक इनवर्स एक्स जे फंक्शन आहे त्याचा ग्राफ कंटिन्युअस इन्क्रीज होतोय, म्हणजे त्याचा डेरिव्हेटिव्ह ऑलवेज पॉझिटिव्ह येणार आहे. मग डेरिव्हेटिव्ह फक्त एवढा लक्षात ठेवायचा सेक इनवर्स एक्सचा. व्हॉट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक इनवर्स एक्स? 1 अपॉन एक्स अंडर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1. हा सेक इनवर्स एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे. आणि कोसेक इनवर्स एक्सचा डेरिव्हेटिव्ह जरी प्लस मायनस साइन असेल तर तो निगेटिव्ह आहे, बिकॉज कोसेक इनवर्स एक्स इज डिक्रीजिंग फंक्शन. ते फंक्शन काय आहे? डिक्रीजिंग आहे, म्हणजे त्याचा ग्राफ काय होतोय? डिक्रीज होतोय. मग ज्या फंक्शनचा ग्राफ डिक्रीज होतो त्याचा डेरिव्हेटिव्ह निगेटिव्ह, आणि ज्या फंक्शनचा ग्राफ इन्क्रीज होतो त्याचा डेरिव्हेटिव्ह पॉझिटिव्ह. मग सेक इनवर्स एक्स इज इन्क्रीजिंग फंक्शन, सो इट्स डेरिव्हेटिव्ह इज पॉझिटिव्ह. आणि कोसेक इनवर्स एक्स इज डिक्रीजिंग फंक्शन, सो इट्स डेरिव्हेटिव्ह इज निगेटिव्ह. हा थेरम सिमिलर वेने प्रूव्ह करा. फक्त फॉर्म्युला लक्षात ठेवायचा ना, एकच लक्षात ठेवायचा. डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक इनवर्स एक्स इज दिस. बुकमध्ये दोन फॉर्म्युले सेक इनवर्स एक्सचे, पण दोन लक्षात ठेवायचे नाही, एकच डेरिव्हेटिव्ह लक्षात ठेवायचा आहे. कोसेक इनवर्सचा पण एकच डेरिव्हेटिव्ह लक्षात ठेवायचे आहे. मग दीज आर द डेरिव्हेटिव्ह ऑफ 6 इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन.